नमस्कार, मी डॉक्टर सुलभा पवार, स्त्रीरोग तज्ञ, सुरभी हॉस्पिटल अहमदनगर येथे कार्यरत आहे। आजच्या आपल्या संवादाचा विषय आहे सर्वायकल कॅन्सर म्हणजेच गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर। बऱ्याचदा ओपीडी मध्ये पेशंट चेक करत असताना असं लक्षात येतं की हिला गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर आहे, पण तो 3rd किंवा 4th स्टेज मध्ये असतो। त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला नातेवाईकांना आता उशीर झाला आहे असं सांगावं लागतं। हे वाक्य ऐकताना नातेवाईकांना जेवढा त्रास होतो किंवा तेवढाच किंवा त्याहूनही अधिक त्रास मला स्त्रीरोग तज्ञ म्हणून होतो। त्रास होतो तर का की जर ही पेशंट आपल्याला प्री कॅन्सर स्टेज मध्ये किंवा 1st स्टेज मध्ये डायग्नोसिस झाली असती तर आपण आजाराचं 100% उच्चाटन करू शकलो असतो। हा प्रसंग टाळण्यासाठी आपण काय करू शकतो म्हणून मी हा तुमच्याशी संवाद साधत आहे। असे प्रसंग टाळायचे असले आपल्या आयुष्यात, आपल्या नातेवाईकांच्या आयुष्यात, तर या आजाराविषयी बोलणं हे अत्यंत गरजेचं आहे। तुम्ही, तुमची मैत्रीण असेल, तुमचा नवरा असेल, तुमची मुलगी असेल, सून असेल, आई असेल, तुमच्या मैत्रिणी असतील ज्या डॉक्टर्स आहेत, स्त्रीरोग तज्ञ आहेत, मोकळेपणाने त्यांच्याशी या विषयावर बोला, जेणेकरून या आजाराबद्दलचे गैरसमज दूर होतील आणि आपण लवकरात लवकर याचं निदान आणि उपचार करू शकतो। हा विषय एवढा महत्त्वाचा का आहे तर जगभरात प्रत्येक दुसऱ्या मिनिटाला एका स्त्रीच्या मृत्यूचं कारण ठरतोय सर्वायकल कॅन्सर। जगभरात दरवर्षी किमान 5 लाख केसेस ह्या नव्याने डायग्नोसिस होतात, ज्याच्यात 50% हिस्सा हा एशियन कंट्रीजचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्या भारताचा समावेश होतो। एवढ्या मोठ्या प्रमाणात जर हा मृत्यूला कारणीभूत ठरत असेल तर त्याकरता आपण काय करू शकतो? हा आजार किंवा हा कॅन्सर आपण नक्कीच टाळू शकतो। WHO वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं असं स्टेटमेंट आहे की सर्वायकल कॅन्सर इज अ प्रिव्हेंटेबल। मग हा प्रिव्हेंट करू शकतो तर तो कोणत्या टप्प्यात हे मी तुम्हाला सांगते। त्याचे 2 टप्पे आहेत, एक प्रायमरी प्रिव्हेंशन आणि सेकंडरी प्रिव्हेंशन। प्रायमरी प्रिव्हेंशन मध्ये त्याचं वॅक्सिन अवेलेबल आहे, HPV वॅक्सिन। याची माहिती तुम्हाला तुमच्या स्त्रीरोग तज्ञांकडे मिळू शकते। सेकंडरी प्रिव्हेंशन मध्ये या आजाराचं अर्ली डिटेक्शन आणि योग्य ट्रीटमेंट हे आहे। सर्वायकल कॅन्सर हा का होतो तर HPV म्हणजेच ह्यूमन पॅपिलोमा व्हायरस ह्या विषाणूचं संक्रमण जेव्हा सर्वायकल सेल्स मध्ये होतं, गर्भपिशवीच्या मुखाच्या पेशींमध्ये होतं, तेव्हा तिथे काही बदल घडून त्याचं रूपांतर कॅन्सर मध्ये होतं। हा कॅन्सर विषाणूची लागण झाल्यापासून लगेच होतो का तर नाही, याला 10 वर्षांचा कालावधी जातो, जो आपल्याकडनं मिस होतो किंवा जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही। आजार लवकर कळायचा असेल तर हे 10 वर्ष आपल्या हातात आहेत, ज्याच्यात आपण त्याचं निदान करू शकतो आणि योग्य ट्रीटमेंट द्वारे आपण त्याचं उच्चाटन करू शकतो। सेकंडरी प्रिव्हेंशन मध्ये स्क्रीनिंग टेस्ट आहेत, ज्याच्यामध्ये हा आजार आहे हे आपल्याला कळू शकतं। हे टेस्ट कोणी करावेत तर 18 वर्षापुढील लग्न झालेल्या प्रत्येक स्त्रीने पहिले 3 वर्ष किमान वर्षातनं एकदा या टेस्ट कराव्यात। सलग 3 वर्ष जर टेस्ट निगेटिव्ह आल्या तर 3 वर्षातनं एकदा या टेस्ट कराव्यात, जेणेकरून आपल्याला जर काय कॅन्सरची सुरुवात होत असेल किंवा लागण होत असेल हे आपल्याला कळू शकतं आणि आपण त्याचा इलाज करू शकतो। ह्या टेस्ट खूप कॉस्टली आहेत का, खूप महाग आहेत का तर बिलकुल नाही। दर वर्षभरातल्या एका साडीचा खर्च जरी आपण बाजूला ठेवला तरी ह्या मोठ्या आणि भयानक आजारापासून आपण स्वतःला, स्वतःच्या कुटुंबाला वाचवू शकतो। स्क्रीनिंग टेस्ट मध्ये पॅप स्मिअर, कॉल्पोस्कोपी म्हणजे दुर्बिणीद्वारे गर्भपिशवीच्या मुखाची तपासणी, व्हिज्युअल इन्स्पेक्शन अंडर ॲसिटिक ऍसिड अँड लुगोल्स आयोडीन म्हणजे काही विशिष्ट द्रव पदार्थ किंवा औषधं त्या ठिकाणी लावून नॉर्मल पेशी आणि कॅन्सर पेशी याच्यातला डिफरन्स हा पाहिला जातो। आणि तिसरी टेस्ट आहे HPV DNA टेस्टिंग म्हणजे त्या व्हायरसचं DNA त्या पेशींमध्ये आहे की नाही हे तपासलं जातं। माझा या व्हिडिओ करण्याचा एकमेव उद्देश हा आहे की हा आजार कसा होतो, तो कसा आपण रोखू शकतो याची सगळ्यांमध्ये माहिती पसरावी आणि ज्यांनी हा व्हिडिओ माझा पाहिलेला आहे त्यांनी याविषयी आपल्या घरातल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्याशी मनमोकळेपणे बोला, जेणेकरून त्या जरी रजिस्टर करतील बोलायला तरीही किमान एकदा तरी
स्त्रीरोग तज्ज्ञांकडनं ह्याची तपासणी करून घ्या, जेणेकरून हे नॉर्मल आहे की ॲबनॉर्मल आहे हे आपल्याला कळेल आणि या आजाराविषयी काहीही आडपडदा न बाळगता मोकळेपणाने बोला, तर आपण नक्कीच हा कॅन्सर प्रिव्हेंट करू शकतो. धन्यवाद.